हे गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फेशियल ब्लीच प्रिपेअर करणार आहोत, ज्याच्या यूजने तुमच्या स्किनवरील जेवढे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होऊन तुम्हाला एक ग्लोई आणि ब्राईटन असा स्किन मिळेल. सो चला तर मग स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे लिकोराइस पावडर, म्हणजे ज्येष्ठमधाचं पावडर. हा देखील आपल्या स्किनवरील जे काही पिगमेंटेशन असेल, हायपर पिगमेंटेशन असेल किंवा डार्क स्पॉट्स असतील, ब्लेमिशेस असतील, त्याला रिड्यूस करून कमी करून स्किन टोन लाईटन करण्यास मदत करतो. चुडाळीमध्ये प्रोटीनची मात्रा ही भरपूर प्रमाणात असते, जे चेहऱ्यावरील सुरकुत्या असतील, फाईन लाईन्स असतील, त्याला कमी करण्यास मदत करतात. हा देखील एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात. स्किनला एक नॅचरल ग्लो प्रोव्हाइड करतो. नेक्स्ट आपल्याला बटाट्याचा ज्यूस यामध्ये टाकायचा आहे. बटाटा यामध्ये नॅचरल ब्लिचिंग एजंट असतात, जे आपल्या स्किनवरील डार्क पॅचेसना प्रिव्हेंट करतं. पिगमेंटेशन असेल तर त्याला लाईटन करतं, तसंच स्किन टोनला लाईटन करण्यास मदत करतं. आता 1 चमचे मध हे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचे हे लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबामध्ये विटॅमिन सी हे खूप मोठ्या प्रमाणात असतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. हा देखील एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे स्किन ब्राईटनिंग आणि लाईटनिंगमध्ये मदत करतं. नेक्स्ट आहे ते दही. यामध्ये असे काही नॅचरल इन्ग्रेडियंट असतात, जे स्किनसाठी खूप चांगल्या प्रकारे वर्क करतात. यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, ज्याच्यात ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, जे स्किन टोनला लाईटन करण्यास मदत करतं. आता हे मिक्सचर आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सो आपला ब्लीच क्रीम हा रेडी झालेला आहे. हा ब्लीच तुम्हाला स्वच्छ धुतलेल्या चेहऱ्यावरती 15 मिनटासाठी अप्लाय करायचा आहे. त्यानंतर नॉर्मल वॉटरने तुम्ही तुमचा फेसवॉश करू शकता. 15 दिवसातून एकदा तुम्ही हा ब्लीच वापरू शकता. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि परिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे व्हिडिओ सगळे पाहण्यासाठी एकदम फुकट आहेत. सी यू इन अ नेक्स्ट व्हिडिओ.